कसं काय मंडळी, नमस्कार. आज आपण करणार आहोत जे रगड्यासाठी वापरतात ना पांढरे वाटाणे, त्याची मी तुम्हाला आमटी करून दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी हे वाटाणे 2 ते 3 तास भिजत घातलेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि मग कुकरला शिट्ट्या काढून घ्यायच्या. हवं तर तुम्ही रात्रीसुद्धा भिजवून ठेवू शकता आणि सकाळी कुकरला लावले तर अगदी मऊसूत शिजतात आणि त्याची आमटी एकदम दाटसर घट्ट होते. बरं, खाण्याला हे वाटाणे फार टेस्टी लागतात. तुम्ही एकदा नक्की करून बघा. हे बघा, सालं अशी वेगळी होतात आणि वाटाणा असा मऊ शिजतो. ही सालं तुम्हाला नको असतील तर तुम्ही ती बाजूला काढू शकतात, पण मी त्यातच मिक्स करते आणि एकत्र करून त्याची आमटी बनवते. आता इथे चहाची तलप आली होती, पण चहा नको म्हटलं, कॉफी करावी. मग कॉफी 2 कप करायला ठेवली मला आणि मिस्टरांना. आणि एका बाजूला मी आता कढई ठेवणार आहे, त्याच्यामध्ये तेल घालून फोडणी घालणार आहे वाटाण्याच्या आमटीला. तर तुम्ही एकदा बघा आणि हे नक्की ट्राय करा, खूप छान लागते. आपण रगड्यासाठी जो वाटाणा आणतो ना, तो गरम पाण्यात भिजत घालून 2 ते 3 तास भिजला की मग शिजवून त्याला फोडणी करायची. एका बाजूला कॉफी उकळती आहे आणि एका बाजूला मी आता भात लावून घेते आहे. कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे खाली आणि त्याच्यानंतर भात आपण त्याच्यामध्ये ठेवणार. तांदळामध्ये थोडंसं मीठ टाकणार. कुकरला झाकण लावून 2-3 शिट्ट्या काढून घेणार आणि त्यानंतर मी कॉफी कपात ओतली आणि आता कॉफी दिली. इकडे मी माझा कप ठेवला, एक कढई ठेवली गॅसवरती. त्याच्यामध्ये 1.5 ते 2 पळी तेल टाकायचं आहे. थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की एकदम छान फ्लेवर, स्वाद येतो. फोडणी त्यामुळे चांगली होऊ द्यायची, घाई करायची नाही फोडणी द्यायला. एका बाजूला मी कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेते आहे. तुम्ही इथे बघू शकता, एकदम बारीक चिरायचं आहे म्हणजे एकदम त्या आमटीमध्ये मिळून येतं टोमॅटो आणि कांदा. तुम्ही तुमची पद्धतही मला सांगा की तुम्ही ह्या पद्धतीने ही भाजी कधी करून बघितलेली आहे का? आणि मी ही रेग्युलरच पद्धत वापरते. तुमच्याकडे काही वेगळी पद्धत आहे का हे मला नक्की सांगा. आता तेलामध्ये मी थोडंसं जिरं टाकलं आहे, कढीपत्ता टाकला आहे थोडासा. तो चांगला तडतडला की मग त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहे. कांदा चांगला फ्राय होऊ देणार आहे. कांदा फ्राय झाला की मग आमटीमध्ये त्याची टेस्ट फार छान येते, म्हणून कांदा फ्राय होऊ द्यायचा आहे. आज फक्त हीच भाजी करणार आहे आणि ही थोडीशी दाटसरच करणार आहे, म्हणजे दुसरी सुक्की भाजी करायची गरज पडत नाही. नाही तर मग युजली आमच्या घरामध्ये एक पातळ आणि एक सुक्की अशी 2 भाज्या असतात. पण आता ही थोडीशी घट्ट केली की मग सुक्की पण होऊन जाते आणि भातावर म्हटलं तरी खायलाही छान लागते. आता मी थोडासा मसाला टाकला आहे, बघू शकता तुम्ही. तो तेलात फ्राय केला आहे. मग त्याच्यामध्ये थोडंसं एक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. आता आपण सुके मसाले पण टाकणार त्याच्यामध्ये. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये गरम मसाला, गोडा मसाला, धने जिरे पावडर, हळद हे सगळं टाकून घेऊ शकता. आणि तो जो वाटाणा आहे तो तुम्ही रवीने चांगला मऊ पण करून घेऊ शकता, पण तो खूप शिजला असल्यामुळे मला त्याची गरज पडली नाही. मी याच्यात सगळे सुके मसाले टाकलेले आहेत. हळद, जिरे पावडर, धने पावडर आणि थोडीशी आले लसूणची पेस्ट 1-2 चमचे टाकली असेल मी. रेडीमेडच आले लसूण पेस्टची सध्या वापरते आहे मी. आणि थोडासा चिकन मसाला टाकला आहे. तुम्हाला तशी टेस्ट हवी असेल छान एकदम झणझणीत तर थोडंसं चिकन मसाला पण टाकायला विसरू नका. आणि मग त्याच्यानंतर ह्या फोडणीला छान आपण मसाल्याला टोमॅटो आणि कांद्याला चांगलं मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मग हे शिजवलेला वाटाणा सालीसकट टाकायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर ठेवू शकता साल, नाही तर वरच्या काढल्या साली उचलून तरीही चालतं. त्याच्यामध्ये आता मी शिजताना मीठ टाकलं आहे थोडंसं, त्याच्यामुळे मीठ टाकायची याच्यात गरज पडणार नाही. छान उकळी आली की बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची त्याच्यावरती आणि सर्व करताना पण गरम गरम थोडीशी वरनं कोथिंबीर तुम्ही टाकू शकता. इकडे कुकरच्या शिट्ट्या होत आहेत बघा. गरम गरम भात आणि गरम गरम वाटाण्याची भाजी खायला खूप छान लागते. नक्की ट्राय करून बघा तुम्ही. किती दाटसरपणा आला आहे बघा भाजीला. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते मला कमेंट करून नक्की सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील, अजून काही सजेशन्स असतील तर नक्की सांगा. थँक्यू सो मच. मीठ मी घालणार नाही आहे ह्याच्यामध्ये, कारण आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे. बाय.